हेलो गाइज, वेलकम टू वीपीडी एज्युकेशनल. गाइज, MS सेट म्हणजे महाराष्ट्र सेट हा एक्झाम 26 सप्टेंबर 2021ला पुणे युनिव्हर्सिटीने कंडक्ट केला होता. आणि गाइज, या एक्झामची आन्सर की देखील तुम्हाला लवकरच भेटेल. पण गाइज, जे विद्यार्थी आत्ता PG कंप्लीट झालेत त्यांना एक क्वेश्चन आहे की सर, नेक्स्ट सेट एक्झाम कधी होईल आणि सर, एक्झाम प्रिपरेशन करताना कुठल्या गोष्टींची काळजी घ्यायला हवी. तर गाइज, या व्हिडिओमध्ये मी 2022चा जो एक्झाम होणार आहे MS सेट एक्झाम या संदर्भात छोटीशी इन्फॉर्मेशन तुमच्यासोबत शेअर करणार आहे. व्हिडिओ सुरू करण्याआधी तुम्ही चॅनलवर नवीन असताल तर नेट सेट आणि पेट यांच्या अपडेटसाठी चॅनल सबस्क्राईब करा. आणि गाइज, आपली VPD एज्युकेशन टेलिग्राम चॅनल आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्यालाही जॉईन करा, जेणेकरून कुठलंही अपडेट असेल, कोणतीही PDF असेल ती तुम्हाला तिथे इमिजिएटली भेटत जाईल. आणि गाइज, एक छोटीशी इन्फॉर्मेशन, तुम्ही जर 2022चं UGC नेट आणि MS सेट याचं प्रिपरेशन करणार असाल तर पेपर फर्स्ट असतो पहा, सर्वांसाठी कॉमन असतो, त्यासाठी तुम्हाला या चॅनलवर पूर्णपणे क्रॅश कोर्स भेटणार आहे. तर त्याची अनाउन्समेंट लवकरच या चॅनलवर केली जाईल, त्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून नक्की ठेवा. तर हे पहा गाइज, थोडक्यामध्ये सांगण्याचा प्रयत्न करतो पूर्णपणे इन्फॉर्मेशन. पहिलं म्हणजे जो एक्झाम पॅटर्न आहे तो चेंज होईल का, तर गाइज हे आपण आत्ता सांगू शकत नाही. जेव्हा 2022चं सेट एक्झामचं प्रॉस्पेक्ट आहे ते जेव्हा ते इश्यू करतील तेव्हा आपण इन्फॉर्मेशन देऊ शकतो. पण माझ्यानुसार एक्झाम पॅटर्न चेंज होणार नाहीये. एक्झाम पॅटर्न जो आहे तोच राहील, म्हणजे ऑफलाईन आहे तो ऑफलाईनच राहील आणि जो एक्झामचा सिक्वेन्स आहे तो पूर्णपणे तोच राहील, म्हणजे एक्झाम पॅटर्न काही चेंज होणार नाही. त्यानंतर टिप्स काय, तर गाइज, तुम्ही जर फर्स्ट टाइम प्रिपरेशन करत असाल तर एक माझी फक्त छोटीशी टिप्स आहे, ती म्हणजे तुम्ही फर्स्टली प्रिव्हियस इयर जे क्वेश्चन पेपर आहेत ते सोल्व करा इन द सेन्स त्याचं एक फक्त क्वेश्चन आणि त्याचं राईट आन्सर कोणतं आहे ते पहा. त्याच्यातून एक तुम्हाला आयडिया येईल की कुठल्या टॉपिकला ते जास्त वरत येतात, कुठले टॉपिकचे रिपीट झाले आहे, कुठल्या टॉपिकचा आपण जास्त अभ्यास केला पाहिजे, किंवा कुठले टॉपिक असे आहेत ते कधीच सेट एक्झामला विचारत नाही पण सिलेबसमध्ये दिलेले आहे. तर हे तुमच्या पूर्णपणे गोष्टी लक्षात येतील. त्यासाठी जे प्रिव्हियस इयरचे क्वेश्चन पेपर आहेत ते तुम्ही सोडवा, त्यानंतर तुम्ही एक्झामचं जो पूर्णपणे थेरॉटिकल अभ्यास आहे तो सुरू करा. तरी सेकंड टिप्स असेल. त्यानंतर नेक्स्ट एक्झाम आहे तो कधी होईल, तर गाइज हा तर थोडक्यामध्ये सांगतो मी तुम्हाला, पूर्णपणे 4 ते 5 वर्षांचं कॅल्क्युलेशन. म्हणजे 2015 ते 16 या वर्षीचा एक्झाम झाल्यानंतर जो एक्झाम झालता तो झालता 2016 ते 17. तर गाइज 2016 ते 17 या वर्षीचा एक्झाम झालता तो झालता जवळजवळ 10 महिन्यांनी. म्हणजे 2015-16चा एक्झाम झाल्यानंतर जो 2016-17चा एक्झाम झाला त्यांचा दोघांचा गॅप होता जवळजवळ 10 महिने. म्हणजे आपण म्हणू शकतो की 10 महिन्यानंतर 2016-17चा एक्झाम झाला होता. त्यानंतर गाइज हे पहा, 2017-18 म्हणजे आपण काय पाहिलं, 2016-17 यांचा गॅप पाहिला 10 महिने. त्यानंतर 2017 ते 18, तर गाइज या वर्षीचा गॅप होता एक्झामचा तो म्हणजे ॲव्हरेजली आपण धरू शकतो 9 महिने. म्हणजे 9 महिने 12 दिवस होता, मी ॲव्हरेज सांगतोय, 9 महिन्यांचा गॅप होता. 16-17चा 10 महिने, त्यानंतर 17-18चा 9 महिने, त्यानंतर 18-19 जो हा एक्झाम झाला 18-19चा त्यांचा गॅप होता जवळजवळ 1 वर्ष 4 महिने. लक्षात ठेवा, हा कोरोनामुळे थोडासा मागे पुढे होऊ शकतो. तर 2018-19चा गॅप होता 1 वर्ष 4 महिने. त्यानंतर गाइज 2019-20 या एक्झामचा गॅप होता 1 वर्ष 6 महिने. म्हणजे तुम्ही पाहू शकता 2016-17चा गॅप होता 10 महिने, त्यानंतर 17-18चा गॅप होता 9 महिने, त्यानंतर 18-19 या एक्झामचा गॅप होता जवळजवळ 1 वर्ष 4 महिने, आणि 19-20 या एक्झामचा गॅप होता जवळजवळ 1 वर्ष 6 महिने. आणि त्यानंतर जो आपला या वर्षीचा एक्झाम झालाय तो किती वर्षानंतर झाला किंवा किती महिन्यानंतर झाला हे पहा. तर गाइज 2020-21 या एक्झामचा गॅप आहे 9 महिने. ॲव्हरेजली सांगतोय तुम्हाला 8 महिने 30 दिवस असा गॅप आहे, पण आपण ॲव्हरेज धरू शकतो की 9 महिने. म्हणजे 2019-20 हा एक्झाम झाल्यानंतर 2020-21चा एक्झाम झाला 9 महिन्याच्या गॅपने. आता तुम्हाला ॲव्हरेजली सांगायचं म्हणलं तर 10 महिन्यांचा गॅपने एक्झाम होतो, म्हणजे इयरली होतो पण 10 महिन्यांनी गॅपने एक्झाम होतो. त्यानंतर आन्सर Q&A वगैरे म्हणजे असं इयर लागतंच. तर एका वर्षातून एकदाच एक्झाम होतो, पण कोरोनामुळं काही थोडंसं मागं पुढे झालं, पण आता कोरोना जर सोयीस्कर झाला तर 10 महिन्यांच्या गॅपने एक्झाम होतो. आता या वर्षीचा एक्झाम झाला 26 सप्टेंबर 2021ला, आणि नेक्स्ट एक्झाम आहे तो ॲव्हरेजली तुम्हाला सांगतो जुलै-ऑगस्ट या दरम्यान होईल. म्हणजे ॲव्हरेजली आपण धरतोय जुलै-ऑगस्ट या दरम्यान होऊ शकतो 2022चा एक्झाम. तर गाइज पूर्णपणे मी 10 महिन्यांचा गॅप धरलाय. हा गॅप कोरोना वाढला वगैरे तर थोडासा मागे पुढे होऊ शकतो, पण एक ॲव्हरेज जुलै-ऑगस्टमध्ये एक्झाम होईल 2022चा. आता तुम्ही म्हणताल खूप दिवस आहे, तर गाइज हे खूप दिवस नाहीये. एक्झामचा पॅटर्न
हा आपल्याला सेम असला तरी सिलेबस खूप वाईडर आहे. तुम्हाला पेपर फर्स्ट त्याचबरोबर पेपर सेकंड या दोन्हींचा चांगल्या प्रकारे स्कोअर करावा लागतो, तरच तुम्ही हा एक्झाम क्वालिफाय होऊ शकता. म्हणून आज म्हणजे मी आतापासूनच म्हणतोय की कमीत कमी 1 ते 2 तास तुम्ही एक्झामला देत राहा आणि जसं जसं एक्झाम जवळ येईल तसं हा कालावधी वाढत चला. आता मी मॅक्झिमम म्हणतोय 1-2 तास जरी दिले ना खूप सफिशियंट आहे. आता काय करायचं, पाठ करत बसायच्या नाही गोष्टी. आता फक्त नोट्स काढत जायच्या. जे आपले नोट्सबुक असेल किंवा पुस्तक असतील त्या फक्त नोट्स काढत चला आणि जसं एक्झाम जवळ येईल तसं नंतर त्या रिव्ह्यू करा. म्हणजे रिव्ह्यू करता करता ते पाठ होतील. म्हणून आता फक्त नोट्स करा, कारण आता तुम्ही पाठ केलं ते एक्झाम पर्यंत पाठ राहणार नाही. म्हणून आता फक्त तुम्ही नोट्स काढू शकता आणि त्या एक्झाम जसं होईल तसं पाठ करायला सुरुवात करायची. ओके, ही एक्झामची एक स्ट्रॅटेजी असते. तर काहीच हे थोडक्यामध्ये सांगाल की 10 ते 11 महिने, या 11 ते 10 महिन्यानंतर एक्झाम होईल. एक मिनिट. आणि मागच्या वर्षीप्रमाणे यावर्षी देखील मी पेपर फर्स्टसाठी पूर्णपणे सिलेबस तुमचा कव्हर करून घेणार आहे या चॅनलवर. त्याची मी 1 तारखेला पूर्णपणे तुम्हाला डिटेल माहिती देईल. तर गाईज 1 तारखेला तुम्हाला पूर्णपणे पेपर फर्स्टचा आपण कशा प्रकारे सिलेबस कव्हर करून घेणार आहोत याबद्दल इन्फॉर्मेशन मी देणार आहे. तर गाईज चॅनलवर नवीन असताल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हालाही सेट नेटबद्दल इन्फॉर्मेशन भेटत जाईल आणि नवीन जे अपडेटेड काही नोटीस वगैरे असेल ते तुम्हाला इथे भेटत जातील. तर थँक्यू सो मच.